माझं नाव हर्षेंद्रभान काकड. मी मेरी एरियात राहतो. तर मला लास्टच्या 10 इयर्सपासून स्नीझिंगचा त्रास आहे. तर त्यासाठी मी वेगवेगळ्या ॲलोपॅथिक ट्रीटमेंट घेतल्या आणि मेडिकल एक्सपर्टची पण ॲडवाईस घेतली, पण त्याच्याने काही फरक पडला नाही. त्यानंतर मी डॉक्टर परदेशी ॲक्युपंक्चर इथे ट्रीटमेंट घेतली. तर त्यामुळे माझा प्रॉब्लेम ऑलमोस्ट क्युअर झाला आता.